सो हे गाइज वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजकडे. सो फ्रेंड्स, 11वीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी जी तुम्हाला CET एक्झाम द्यायची आहे तर त्याबद्दल काही इम्पॉर्टंट अपडेट्स आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा की CET एक्झाम 2021 किती मार्काची आणि कोणत्या विषयाची असेल परीक्षा. तर विद्यार्थी मित्रांनो, याबद्दल आपल्याला डिटेल इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बघा कशा प्रकारे आहे. तर इथं बघा की कॉमन CET म्हणजे काय, तर कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजेच की प्रवेश परीक्षा घेण्यात येईल अशी घोषणा केलेली आहे. त्यानुसार आता ही परीक्षा ऑगस्टमध्ये होणार आहे. मात्र यासाठीची नोंदणी प्रक्रिया आजपासूनच म्हणजेच की 19 जुलैपासून सुरू होत आहे. मात्र ही परीक्षा नक्की कशी असणार याबाबत विद्यार्थ्यांना बरेच प्रश्न पडले, म्हणून या परीक्षेबाबत तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय CET म्हणजेच की 11वीमध्ये प्रवेश घेण्यासाठी इच्छुक असणारे विद्यार्थी त्यांनाही द्यायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना ज्युनियर कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ही परीक्षा असणार आहे. ही परीक्षा पूर्णपणे 10वीच्या अभ्यासक्रमावर इतर असणार आहे. म्हणजेच की तुमचा सिलेबस असणार आहे तो 10वीचा राहणार आहे. आणि प्रत्येकी तुम्हाला जे आहेत एकूण 100 मार्क्स आहेत पूर्ण एक्झामचे. आणि यामध्ये तुम्हाला इंग्लिश, मॅथ, सायन्स आणि सोशल सायन्स म्हणजेच की इंग्रजी, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या विषयांवर तुमची जी एक्झाम होणार आहे प्रत्येकी 25 मार्क्स असे टोटल तुम्हाला 100 मार्क्सची परीक्षा असणार आहे. प्रवेश परीक्षेसाठी 100 गुणांची प्रश्नपत्रिका आणि तुमचा जो टायमिंग असेल तो असेल 2 तासाचा. तर अशा प्रकारची ही तुमची एक्झाम इथं होणार आहे. आणि परीक्षेसाठी परीक्षा केंद्रांची यादी राज्य मंडळ किंवा परीक्षा परिषदेमार्फत जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला एक एक्झाम सेंटरसुद्धा दिलं जाणार, तिथं जाऊन तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. आणि ही एक्झाम तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने द्यायची आहे. तर आजपासून त्याचं रजिस्ट्रेशन प्रोसेससुद्धा सुरू झालेलं आहे. जर काही अडचण असेल तर कॉमेंट्समध्ये मला नक्की विचारा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.